नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही इयत्ता दुसरीतली कविता आहे भेळ तयार करणे। तर आज भेळ तयार करण्याचा आम्ही बेत आखलाय। तर आज सगळ्या मुलांनी सगळे साहित्य आणले बघा, आणि आमच्या मदतीला मावशी पण आहे, त्याचप्रमाणे मुलं पण आहेत। तर चिरमुरे आणि सगळं कोथिंबीर, टमाटे, कांदे, लिंबू सगळं आणलंय। तर आता आम्ही थोड्या वेळाने या भेळ बनवण्याच्या रेसिपीला लागणार आहोत। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सागर 350 सागर। भेळ तयार करण्यासाठी आम्ही साहित्य घेतलंय, टमाटे, निंबू, चिंचेचं पाणी नसल्यामुळे निंबू घेतलंय, त्याचप्रमाणे हे आहे फरसाण, कोथिंबीर, कांदे आणि हे आहे आमचं चिरमुरे, त्याचप्रमाणे मीठ आणि चटणी। सगळे रेड। आता सगळ्यात पहिले काय घेतले चिरमुरे घेतले, दिसतात काय? त्यानंतर आपण चिरलेला कांदा हा घालूया, कळलं का? पूर्ण बारीक चिरलाय मावशीने एकदम। आणि यानंतर टमाटे, ठीक आहे। त्यानंतर मीठ, मावशी बघा, याच्यावर थोडं मीठ, त्यानंतर थोडी चटणी, एवढं घातल्यानंतर याला करूया मिक्स। I think that my Christmas has died. This is not a Christmas. This is not a Christmas song. This is not a Christmas. This is not a Christmas song. This is not a Christmas. This is not a Christmas song. This is not a Christmas. This is not a Christmas song. When I was just a boy, Christmas brought so much joy. Couldn't wait for the presents and laughter. I couldn't sleep late at night, looking for Santa with lights. Those are the memories I still remember. Then I became a man, lost sight of who I am, but right in front of me was the answer. 'Cause on Christmas I feel joy, and I turn back to a boy. The answer is to stay young for. हा सांगा कसं झालंय, मना जोरात करा। आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।